स्वागत आहे तुमचं फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण मालवणी पद्धतीचं चिकन बनवूया। त्यासाठी आपण इथे अर्धा किलो चिकनचे तुकडे घेतलेले आहे, स्वच्छ धुवून बारीक केलेले आहे। एक अर्धी वाटी आपण सुकं खोबरं खिचून घेतलेलं आहे। एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे। 10-12 लसणीच्या पाकळ्या, 2 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहे। हळद, मालवणी मसाला, गरम मसाला, चवीनुसार मीठ, तेल। आपण इथे काही खडे मसाले घेतलेले आहे, 2 चमचे धणे, 4 लवंग, 1 चक्री फूल। इथे आपण दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे बारीक करून, 10-12 मिरी। सर्वप्रथम आपण याला मॅरिनेट करून घेऊया। आपण मीठ टाकूया, पाव चमचा हळद, 1 मोठा चमचा आपण मालवणी मसाला घेऊया, पाव चमचा गरम मसाला। याला आपण मिक्स करून घेऊया। ह्याला आपण बाजूला ठेवूया। आपण हे जे कांदा खोबरं घेतलेलं आहे ह्याला आपण थोड्याशा तेलामध्ये परतवून घेऊया। आपण इकडे एक तवा घेतलेला आहे, ह्याच्यामध्ये छोटा चमचा आपण तेल घेऊया। आपण जो उभा चिरलेला कांदा आहे तो टाकूया। परतवून घेऊया। कांदा आपण थोडासा लालसर करून घेऊया। कांदा आपला थोडासा लालसर झालेला आहे, ह्याच्यामध्ये आपण अद्रकचे तुकडे टाकूया, लसूण टाकूया, थोडंसं परतवूया। कांदा लसूण परतवून झालेला आहे, आपण याला काढून घेऊया। आपण खिचलेलं सुकं खोबरं टाकूया, थोडंसं परतवून घेऊया याला हलकसं। जास्त करपवायचं नाही। हे बघा, याप्रमाणे आपलं खोबरं परतवून झालेलं आहे, आपण याला काढून घेऊया। खडा मसाला घेतलाय तो परतवून घेऊया। हलकासा परतवायचा आपल्याला। काढून घेऊया। हा सर्व मसाला आपण बारीक करून घेऊया। हे बघा, याप्रमाणे आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे। आपण इथे एक टोप घेतलेला आहे, ह्याच्यामध्ये 1 मोठा चमचा तेल घेऊया। आपण बारीक चिरलेला कांदा टाकूया, परतवून घेऊया। कांदा आपला थोडासा लालसर झालेला आहे, आपण अर्धा चमचा हळद टाकूया, 2 चमचे मालवणी मसाला टाकूया, अर्धा चमचा गरम मसाला। परतवून घेऊया। आपण मॅरिनेट करताना मसाले टाकलेले आहे, आपल्याला तिखट जेवढं हवं आहे त्यानुसार टाकायचं आहे। आपण मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते टाकून घेऊया। परतवून घेऊया। छान आपल्याला परतवायचं आहे तेलामध्ये। आपण एक झाकण ठेवूया आणि मीडियम गॅसवरती 5 मिनिटं शिजवून घेऊया। 5
मिनिटं झालेली आहे. आपण झाकण उघडूया. परतवून घेऊया. आपण जे कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे ते टाकूया आपण. मिक्स करूया. चवीनुसार मीठ टाकूया. आपण मीठ मॅरिनेट करताना टाकलेलं आहे. आपण थोडंच मीठ टाकूया. मिक्स करून घेऊया. आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकूया. आपल्याला ग्रेव्ही केवढी हवी आहे त्याच्या हिशोबाने टाकायचं आपल्याला. परतवूया. हे बघा, आपण इथे 1 ग्लास गरम पाणी वापरलेलं आहे. ह्याला आपण 10 मिनिटं शिजवून घेऊया मोठ्या गॅसवरती. 10 मिनिटं झालेली आहे. आपण चेक करूया. चिकन शिजलंय का बघूया. हे बघा, शिजलेलं आहे आपलं चिकन. आपण आता गॅस बंद करूया. मालवणी पद्धतीचं चिकन आवडलं असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.